Hello everyone, a very warm welcome and good evening to all the viewers of Facebook page of Purnam Ecovision Foundation and YouTube channel Apla Paryavaran. Today is our 48th webinar of the webinar series which Purnam has initiated since August, and we have now shifted our day from Wednesday to Saturday, so all our webinars will be on Saturday 4:30 to 5:30 p.m. since today. So welcome to all the viewers, and I would like to introduce you all to Purnam and its activities. So most of you all know now, but for those who are new, I would like to introduce you all to Purnam. So Purnam is working in waste management and environment since 8 years now, and we have our main projects in fabric upcycling, that is upcycling of fabric waste. So we collect waste of fabrics of different types each weekend, also on centers and from door to door. So these products are made from upcycled and made from the waste, fabric waste, which we collect all over from Pune. Secondly, we have e-waste and plastic waste management project, in which e-waste is refurbished and plastic is recycled. So on Sunday, that is tomorrow, 11th July, we have a collection drive at Sinhagad Road on various locations from 9 a.m. to 11 p.m. So this is a collection drive for e-waste and plastic waste. So if you have collected your e-waste and plastic waste, do donate it on these centers. You can refer the flyer which we have posted previously to search for locations. Thirdly, we have green consultancy, under which comes composting, biogas, and rainwater harvesting projects. So we do this in various institutes, societies, as well as other private buildings. So if you are interested in these projects, do contact us. So commencing towards our session. So today's session is on rainfall induced landslides in Sahyadris and its prediction. So for that, we have our today's guest speaker, Mayuresh Prabhune sir, and you all viewers will be able to contact and interact with him during the end of our webinar through question answers. So viewers can post their comments in the comment section under this video. So to introduce Mayuresh sir, we have over here our CEO of Purnam Ecovision Foundation, Dr. Rajesh Manerikar sir. Welcome, sir. I request you to introduce us all to today's speaker. Yes. Thank you, Tanvi. And welcome, viewers. And good evening to all. Generally, this last 47 Wednesdays we are doing. Now, this is Saturday. We are doing the webinar. So welcome you all, and hope you will like the new topic that we are coming up today. The topic is rainfall induced landslide in Sahyadri and prediction. It's a pretty rather different topic and very interesting topic for layman, especially those who are living in landslide prone areas. So today it is great to introduce Mayuresh Prabhune. He is a senior journalist since last 15 years, working in Maharashtra Times, working with Maharashtra Times. He is secretary for Center for Citizen Science, so CCS. He has initiated that project, and a common layman science movement. So he is behind that. And he is also in the field of astronomy since last 23 years. He is exploring actually the project Meghdoot to understand the relation between monsoon and different regions of India. And for that, he has traveled about 1 lakh kilometers by road since 2011. And the main purpose of this traveling is to study the effect of monsoon on Indian society and nature. He is also the founder member of SATARC, the landslide alert facility initiated by CCS in 2015. So by which he is obviously giving a lot of alerts
on Facebook page or his social media platforms. So it is very useful information or useful alert that he is giving through this system to general public for betterment, maybe the disaster management, or for taking the steps to avoid any loss, maybe care to be taken, or the management for that specific disaster. So welcome Mayuresh in this session. Mayuresh is speaking both in English as well as Marathi, and he can obviously answer the questions. If you have any questions on the slides, definitely post on the Facebook chat option, which will be taken up at the end of the session. So thank you, Mayuresh, for joining this platform, and hope this topic will be very useful and informative to all our viewers. Welcome. Thank you, Rajesh sir. Mayuresh sir, it's over to you now. We may now commence the session. Thank you. Thank you, Rajesh ji. And thanks, Purnam Ecovision team, for giving me opportunity to present our work by Satak, and also to introduce some citizen science activities carried out by different people, like from banking sector, or from journalists, or no, we can say those who are not with the science background, but they are doing some scientific activities. And this is a good example. Satak is a very good example in that. So we can contribute for weather predictions. We can collect data, and we can go with along with weather enthusiasts and also professionals like IMD people. So I'm going to present some basic idea of landslide and how we predict such kind of landslides. So मी दोन्ही याच्यामध्ये सांगायचा प्रयत्न करेन की दरड म्हटल्यानंतर एकच आपण दरड हा शब्द आपल्या डोळ्यासमोर येतो, पण त्याचे पण वेगवेगळे प्रकार आहेत, आणि ते प्रकार बघून त्याची कारणही वेगळी असू शकतात, आणि त्यानुसार त्याचं प्रेडिक्शन करणं एका बाजूला थोडंसं कठीण पण आहे आणि थोडं सोपं पण आहे. तर ते कसं आहे हे तुम्हाला समजेल. पण आजचं लेक्चर देताना मी मेनली हे फोकस ठेवलंय की मेट्रोलॉजिकल ऍस्पेक्ट, म्हणजे पावसामुळे होणाऱ्या ज्या दरडी आहेत, सो रेनफॉल इंड्यूस्ड लँडस्लाइड्स. सो आय एम नॉट गोईंग इन टू द जिओलॉजी पार्ट ऑफ द लँडस्लाइड, बट ट्राइंग टू टेल मोर अबाउट हाऊ सच काइंड ऑफ लँडस्लाइड्स हॅपन्स इन सह्याद्री बिकॉज ऑफ रेनफॉल अँड इन विच कंडिशन, विच वेदर कंडिशन. We are still learning that the landslide process in Sahyadri, but we have collected some data from different part of different districts like Kolhapur, Ratnagiri, Sindhudurg, Satara, even from Pune, and also from Konkan region, and we have mapped all these landslides. So I'm going to show you the slide show. Is share option available? Okay. Is it visible? Yes, sir. Okay. Yes, sir. And is it possible for you to just switch on your video just for maybe for initial few minutes, so that everyone could see who is talking, and then definitely you can put it off if there is some range problem or something like that. Or we can start during discussion. Yeah, that is okay. Okay. So this is a structure of landslide. When we call it a landslide, okay, we apan tyajala darad mhanto.
तर हे जनरल स्ट्रक्चर आहे की एखादा स्लोप त्या ठिकाणी आहे आणि स्लोप वरून काही गोष्टी घसरून खाली येतात. अँड लँडस्लाइड वी कॅन से इट्स अ इफेक्ट ऑफ ग्रॅव्हिटी. सो सम मटेरियल इज कमिंग फ्रॉम द टॉप ऑफ द माउंटन ऑर मिडल ऑफ द माउंटन टू द ग्राउंड अँड दिस इज जस्ट इफेक्ट ऑफ ग्रॅव्हिटी. अँड वेन देर इज अ स्लोप मोर दॅन 20 degrees so there are chances or we can say initial condition ready for the landslide. 20 degree pekshya jar jaast tya tikani kon asel tya ekadya dongracha tar tya tikani darad kosalnyachi shakyata aste tyachyapeksha kami asel tar tacha effect tevda janavnar nahi mhanje 20 degree pekshya jaast asel tar gurutvakarshanacha prabhav janvel. ata prashna ha yeto ki he varun ghasrun yenar ka. आता त्या त्या ती गोष्ट अवलंबून आहे की खालचं मटेरियल काय आहे त्याच्यावर. तिथे हिमालयासारखा डोंगर आहे का सह्याद्रीसारखा डोंगर आहे, त्यामध्ये सुद्धा दगड आहे का माती आहे, त्याच्यानंतर त्या ठिकाणी जंगल आहे की नाहीये, त्या ठिकाणी पाण्याचे स्रोत आहेत की नाही, अशा अनेक गोष्टी त्याच्यासाठी कारणीभूत असतात. पण प्रामुख्याने जे महत्वाचं कारण आपण म्हणू शकतो की त्या ठिकाणीची जिओलॉजी वीक आहे, तिथली भूरचना ही वीक आहे आणि त्या वीक जिओलॉजीमुळे लँडस्लाइड होण्याची शक्यता असते. आता ही एक जनरल भूगोलामध्ये किंवा जिओलॉजीमध्ये अशा घटना बऱ्यापैकी नैसर्गिक असतात आणि जगभरात होत असतात, पण आपल्यासाठी काळजी करण्याचं कारण या आपल्या आसपास घडतात आणि याच्यामुळे होणारं नुकसानही खूप आहे. आणि जर रिसेंट काही मोठी उदाहरणं आपण बघितली, जे आता थोड्या वेळानंतर आपण पुढे जाऊन पाहणार आहोत, तर त्याच्यावरून मग आपल्याला लक्षात येतं की याच्यावर याचा अभ्यास करणं का आवश्यक आहे आणि याचे प्रेडिक्शन देणं का आवश्यक आहे. सो दीज आर टाइप्स ऑफ लँडस्लाइड्स अकॉर्डिंग टू द इव्हेंट अँड ऑल्सो द टाइप ऑफ सॉइल्स ऑर टाइप ऑफ स्लोप. सो देर आर फॉल्स लाइक रॉक फॉल अँड दीज काइंड ऑफ लँडस्लाइड्स आर सीन इन घाट रोड्स लाइक इन खंडाळा घाट ऑर माळशेज घाट. So we can say such kind of debris fall it's seen in Maheshes Ghat or Khandala Ghat. Apan jeva Mumbai la pravas karat asto ani tya tikani jaalya basvlet sagi kade ani tya jaalya basvlet cha karan varun dagad khali kosalat asta. Apan pratyek ves ya sagyach goshtinna darad kosali asa mhanto, pan tyacha madhe sudha vegvegle prakar ahet. Tar varun dagad khali kosalnyala rock fall mhanle jate. त्यानंतर टॉपल्स आहेत ज्याच्यामध्ये खालचा प्रकार काय आहे त्याला धरून मग रॉक टॉपल आहे का खाली डेब्रिस टॉपल आहे टॉपल आहे हे कळत असतात. त्यामुळे सॉईलचा प्रकार कसा आहे त्याच्यानुसार सुद्धा या गोष्टी निश्चित होत असतात. आता या वेगवेगळ्या टाईप्स करण्याचं कारण काय आहे, तर याला धरून तुम्हाला प्रेडिक्शन पण देता येऊ शकतं, अभ्यास करता येऊ शकतो आणि त्याच्यावर करण्यात येणारे उपाय मे बी ते त्या ठिकाणी भिंत टाकून असतील, स्लोप कमी करणं असेल, जाळी लावणं असेल, असे वेगवेगळे उपाय असतील. तर त्यामध्ये तुम्हाला हा आधी प्रकार बघावा लागतो की तो लँडस्लाइडचा टाईप कुठला आहे, त्याच्यानुसार त्याच्यावर उपाय पण करता येऊ शकतात. आणि आमच्यासाठी जे लँडस्लाइड्सचे प्रेडिक्शन्स देतात तर त्यांच्यासाठी सुद्धा हा ही गोष्ट आवश्यक असते की त्या ठिकाणची लँडस्लाइडचा टाईप कोणता आहे जर तो प्रोन रिजन असेल तर. त्यानंतर स्लाइड्स हा एक प्रकार असतो ज्याच्यामध्ये रोटेशनल आणि ट्रान्सलेशनल असं दोन्ही आहे. रॉक स्लाइड आहे, डेब्रिस स्लाइड आहे, लॅटरल स्प्लेड स्प्रेड्स आहेत, फ्लोज आहेत आणि कॉम्प्लेक्स आहे की ज्याच्यामध्ये वेगवेगळे गोष्टी आपल्याला एकाच वेळेस पाहतात. आपल्या दृष्टीने जर विचार केला तर त्याच्यामध्ये फॉल्स आपल्यासाठी महत्वाचे आहेत सह्याद्रीमध्ये जर विचार केला तर, आणि प्रामुख्याने घाट रोड्सवर आहेत. स्लाइड्स आहेत जे आपल्याला कोकणामध्ये काही ठिकाणी बघायला मिळतात, स्लाइड्स आणि स्प्रेड्सचे काही उदाहरण आपल्याला बघायला मिळतात. आणि फ्लोज हे इम्पॉर्टंट आहे कारण गेल्या काही काळामध्ये या फ्लोज हा सगळ्यात डेंजर प्रकार आपण म्हणता येऊ शकतो, सर्वात घातक प्रकार म्हणता येऊ शकतो की ज्याच्यामुळे अनेक लोकांचे मृत्यू झालेले आपण पाहिलेले आहेत. जसं माळीण आहे किंवा मागच्या वर्षी कर्नाटकमध्ये केरळमध्ये मोठमोठ्या लँडस्लाइड झाल्या होत्या, त्या फ्लो प्रकारातल्या होत्या आणि मेनली डेब्रिस फ्लो हा त्याच्यामधला आपल्याला म्हणता येऊ शकतो. इथे आपण ते बघू शकतो की जे त्यांनी प्रकार दाखवलेत. So here I am showing this slides from USGS, United States Geological Survey. So they have made some standardized types of these landslides. So these are examples like rotational landslide, translational landslide, blocks slide, rock fall, topple, debris flow, debris avalanche,
earth flow and creep. So in Ghat region, we have seen this debris flow. If the figure is shown here, is that is the debris flow. मुख्य कारण जे आपण लँडस्लाइडच्या बाबतीत पाहत असतो त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं जे मोठं कारण दिसून येतं आणि जे भारताचा एकूण जर आपण विचार केला तर अर्थक्वेक म्हणजे भूकंप हा सगळ्यात मोठं कारण आपल्याला दिसून येतं. कारण भूकंपाच्या काळामध्ये म्हणजे एकूण प्रमाण जर बघितलं तर किती मटेरियल खाली येतं त्या दृष्टीने जर आपण विचार केला तर त्यामुळे भूकंपाच्या काळामध्ये हिमालयामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये दरडी कोसळतात किंवा अख्खेच्या अख्खे डोंगरांचे भाग कोसळून खाली आलेले आपण बघतो. त्याच्यामुळे मग नंतर ते समजा मटेरियल खाली नदीत येऊन कोसळलं तर त्याच्या मागे पाणी साठवून तिथे परत फ्लॅश फ्लड येतात. असे बरेच आपल्याला हे बघायला मिळतात. दुसरा महत्वाचा भाग आहे जो आजच्या आपल्या स्लाइड शोचा किंवा प्रेझेंटेशनचा विषय तो म्हणजे रेनफॉल. आणि रेनफॉलच्या मुळे लँडस्लाइड होणं. सो मेनली काय आहे की कुठलाही स्लोप आहे त्या स्लोपला डिस्टर्ब करणारी कारणं कोणकोणती असू शकतात तर त्याच्यामध्ये एक तर तो अख्खाच्या अख्खा स्लोप फाळणं म्हणजे अर्थक्वेकमुळे रेनफॉलनी त्याची केमिस्ट्री बदलणार आहे किंवा त्याचं स्ट्रक्चर बदलणार आणि त्यामुळे ग्रॅव्हिटीने ते खाली येणार आहे. वोल्केनोच्या सोबत जे काही वाहून येणार मटेरियल आहे तर लावाच्या सोबत पण वाहून येताना बऱ्याचदा लँडस्लाइड होऊ शकतात. अर्थात आपल्याकडे त्या नाही ग्लेशियर्समुळे होऊ शकतात. मागच्या वर्षीची हिमालयामध्ये झालेली जी लँडस्लाइड होती तर त्या ती ग्लेशियरमुळे झाल्याचं आपल्याला दिसून आलं की ग्लेशियर वितळतात आणि त्यांच्या सोबत जे काही मटेरियल अडकून राहिलेलं आहे किंवा ज्याच्या सोबत ते ग्लेशियर डेव्हलप झालंय तर त्याच्यामध्ये क्रॅक्स पडले तर त्या वजनाने अशा लँडस्लाइड आपल्याला बघायला मिळतात. आणि ह्युमन ऍक्टिव्हिटीज की ज्या आपल्याला सह्याद्रीमध्ये किंवा कुठेही जाताना ज्या ज्या ठिकाणी रस्ते बनवलेले आहेत आणि आपण स्लोप डिस्टर्ब केलेला आहे तर तो स्लोप डिस्टर्ब केल्यानंतर वरून जो त्याचा पॅटर्न ऑलरेडी झालेला आहे तर त्याच्या खालचा बेस जर गेला आधार गेला तर त्याच्यामुळे लँडस्लाइड होऊ शकते. आणि नुसत्याच तेच नाही अनेक ठिकाणी आपण हॉटेल्स बांधताना पाहतो किंवा इमारती बांधलेल्या आहेत. सो प्रोन रिजनमध्ये जाऊन जर बांधकामं केली आणि तिथला स्लोप डिस्टर्ब केला तर आपण ती लँडस्लाइड होऊ शकणारे जे असते किंवा जो प्रोन रिजन असतो त्याला आपण ट्रिगर करतो. तर असे काही महत्वाची कारणं त्याच्यामध्ये आपल्याला देता येऊ शकतात. आता आपण मेनली पाहू की रेनफॉल इंड्यूस लँडस्लाइड्स आणि याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला महत्वाची गोष्ट समजून घ्यायला पाहिजे ती म्हणजे मान्सून. तर मान्सूनच्या काळामध्येच आपल्याला या लँडस्लाइड्स पाहायला मिळतात. इफ यू हॅव सीन अन्युअल रेनफॉल ओव्हर इंडिया सो मॅक्सिमम रेनफॉल मतार जुलै अँड ऑगस्ट जून जुलै ऑगस्ट अँड सप्टेंबर दीज आर फोर मान्सून मंथ्स अँड इवन अदर मंथ्स इफ यू हॅव सीन द रेनफॉल ऑल ओव्हर द इंडिया there are rainfall figures in all months even in January, February or in December. So but 75% of rainfall we get that is from these 4 months and even in those 4 months July and August these are months when we get the maximum rainfall. And if you have seen the number of landslides happened in Sahyadri region so these are from July and August. And the reason behind this is the convective systems or we can say the weather systems like low pressure system or a depression in Bay of Bengal or offshore trough along west coast of India. So monsoon is the main reason we can say behind the rainfall induced landslides. And the specifics if we see the specific systems like this. So there is a low pressure system or a low pressure area in Bay of Bengal and offshore trough. So there is a line of cloudiness over Arabian Sea, just parallel to the Western Ghats or parallel to the coast of India. So this is the offshore trough. And these two systems are, the main cause of the heavy rainfall. And that heavy rainfall caused the rainfall induced landslides in the Western Ghats or mainly Sahyadri region. So these are the recent examples happened last year in Kodagu district in Karnataka. There were almost 17 people that died during the last year's event. And even that, even before that event, there were a few landslides recorded in
last 2-3 years in the same region. And we can say that region, the Kodagad districts and specific region of the landslide prone region, so the soil type is very prone for such kind of events in Karnataka and even in Kerala. So Idukki event, we have seen the त्याठिकाणचं आपण म्हणू शकतो की पूर पण मोठ्या प्रमाणामध्ये आला होता आणि पुराच्या सोबत आलेली एक मोठी लँडस्लाइड आपण मागच्या वर्षी त्याच्या मागच्या वर्षी पण काही केरळच्या भागामध्ये पाहिलेली होती. सो हे मेन दो जे काही रिझन्स आहेत त्याच्यामध्ये आपल्याला पाऊस हा तर का मेन रिझन आहेच आहे, पण सॉइल डेप्थ इथे आपल्याला दिसून येते की खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला सॉइल दिसून येते. जर इथे रॉक जास्त प्रमाणामध्ये असेल तर त्या ठिकाणी अशा प्रकारचा फ्लो एवढा मोठ्या प्रमाणामध्ये दिसणार नाही. रॉकफॉल झाला तर तो खूप मर्यादित भागापुरता असतो. एखाद्या ठिकाणी जर दगड पडले तर डोंगराच्या एका भागाचा एक कडा तुटून खाली पडला, त्याच्यामुळे झालेलं नुकसान कदाचित मोठं असू शकतं. जसं 3-4 वर्षांपूर्वी पुण्यामधून काही पालक त्यांच्या मुलाला त्यांनी सोडलं आणि पुन्हा निघाले होते मुंबईला जायला आणि एक बरोबर खंडाळा घाटामध्ये गेल्यानंतर वरून एक दगड त्यांच्या गाडीवर पडला आणि ते तिघही त्याच्यामध्ये गेले. सो अशा घटना होतात, पण त्या लोकलाइज आहेत. किंवा मागच्या 2 वर्षांपूर्वी माळशेज घाटामध्ये पण एक मोठा दगड आला आणि तो एका ट्रकवर पडला आणि ट्रक चालक त्याच्यासोबतचा त्याचा सहकारी दोघेही खाली त्या दगडासोबत गेले. तो लोकल इव्हेंट झाला. म्हणजे अशा घटनांमुळे जीवित नुकसान आर्थिक नुकसान होतच, पण फ्लो हा जो काही प्रकार आहे याच्यामध्ये एका मोठ्या रिजनला म्हणजे स्थानिक पातळीवर सुद्धा जे आपण बघितलं तर 1-2 किलोमीटरच्या क्षेत्रामध्ये त्याचा प्रभाव जाणवतो आणि एकाच वेळेस अनेक कुटुंबांना त्याचा फटका बसतो आणि त्याच्यातून नुकसान आपल्याला नैसर्गिकपणे पण होतं, म्हणजे निसर्गाचंही नुकसान होतं, अनेक मोठ्या रिजनवर त्याचा परिणाम होतो, रस्ते वाहून जातात आणि जीवितहानी पण मोठ्या प्रमाणावर होते. आणि इडुक्की किंवा कोडागु ही दोन मोठी लेटेस्ट उदाहरणं आपल्याला कर्नाटक आणि केरळमधली दिसून येतात. आणि मग नंतर मग आपण स्पेसिफिक ज्या गोष्टीवरून प्रेडिक्शन आम्ही द्यायला सुरुवात केली त्याचं जे रिझन होतं ते म्हणजे माइंड ही महाराष्ट्रामधली घटना. 30 जुलै 2014 ही घटना घडली आणि आता तुम्हाला स्क्रीनवर जे दिसतंय ही तिथली शाळा आहे. आजही तुम्ही तिथे माइंडला भेट द्यायला गेला तर ही शाळा तुम्हाला तिथे दिसून येईल. त्याच्या आतमध्ये तारीखही त्याच्या आदल्या दिवशी का 1-2 दिवस आधीची पळ्यावर तशीच्या तशीच आपल्याला आजही दिसून येते. आणि इथे ज्या बाजूला इथे खाली हा सगळा मलबा आपल्याला दिसतोय, डेब्रिज दिसतोय जिथे झाडं पडलेली आहेत आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये चिखल आहे, तर इथे ऍक्च्युली ते गाव होतं. त्याचेही फोटो मी तुम्हाला कम्पॅरिझन मध्ये दाखवीन. आणि हे अख्खच्या अख्खं गाव या वरून जे वाहून आलेली स्लाइड आहे त्याच्यामध्ये काढलं गेलेलं आहे. सो दिस इज अ सॅटेलाइट व्ह्यू और गुगल अर्थ व्ह्यू ऑफ माइंड विलेज. अँड सो दीज आर फ्रॉम डिफरंट अँगल्स. सो वी हॅव टू सी what kind of structure is there. So here is a hill and there are some hollows in here. We can see one hollow structure here and there is a vegetation on hilltop. So such kind of situation is we can say this is a prone for landslides. Maybe हम कह सकते कि क्या किसी ने पहले देखा होता तो शायद वो बता सकते थे कि यहाँ पर लैंडस्लाइड होने की संभावना है, लेकिन ये होने के बाद ही हमें पता चला. एक्चुअली इवन हमने जब शुरू किया था ये काम उससे पहले हमने लैंडस्लाइड ये स्पेसिफिक टॉपिक कभी देखा नहीं था. हम घूम रहे थे पूरे इंडिया में जब मानसून की रिसर्च के लिए, तब हिमालय में गए थे तब भी हमने देखे थे लैंडस्लाइड्स होते, लेकिन उस पर इतना ध्यान नहीं दिया कि उसका प्रेडिक्शन हम कर सकते. लेकिन जब ये एक्चुअली घटना हमारे डिस्ट्रिक्ट में हुई तब हमने विद इन 24 आवर वहां जाकर उसका अध्ययन किया और सब जगह से एक्चुअली वहां जाकर उसकी फोटोग्राफी की और फिर उसका रीजन ढूंढने की कोशिश की. सो हियर इज अ कंपैरिजन ऑफ द माइंड बिफोर लैंडस्लाइड एंड माइंड आफ्टर लैंडस्लाइड. सो डायरेक्ट 1-to-1 कंपैरिजन यू कैन सी. सो दिस इज द रीजन, सो दैट हॉलो रीजन. सो इथून हे सगळं खाली आलेलं आहे. आता हे असं का आलं हे तुम्हाला पुढे समजेल. इथे मार्क पण केलेलं दिसतंय आपल्याला की नेमकी किती भाग त्या गावाचा त्याच्यामध्ये वाहून गेलेला आहे. सो दिस इज ऑल्सो अनदर कंपॅरिझन फ्रॉम अनदर व्ह्यू, द सेम पिक्चर.
you can see the tree for reference and what happened after landslide. एकशे अठ्ठावन्न लोक या घटनेमध्ये मृत्युमुखी पडले असं म्हणतात. त्यांच्यापैकी खूप कमी लोकांच्या बॉडीज सापडल्या आणि त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. बाकी सगळ्या त्याच्याच खाली दबले गेले कारण ते इतकं प्रचंड मलबा होता की तो काढून त्यांना रिकव्हर करणं हे शक्य नव्हतं किंवा त्यांना सुटका करणंही त्याच्यावरून शक्य नव्हतं. हे ज्या दिवशी घटना घडली आहे त्याच दिवशी आम्ही वर गेलेलो आहे. तुम्ही बघता की ज्या आपल्या इथं दिसत आहेत त्याच्या दुसऱ्या दिवशी विदिन 24 hours आम्ही अख्खीच्या अख्खी लँडस्लाईडची जागा चढून त्या डोंगरावर गेलो आहे आणि त्या डोंगराच्या वरून हा फोटोग्राफ घेतलेला आहे आणि खाली आपल्याला कामही चालू असलेलं दिसत आहे. आणि याच्यावरून आपल्याला समजून येईल की हे नेमकी कुठला भाग निसटून खाली गेलेला आहे. आता आपण बऱ्याचदा म्हणतो की लँडस्लाईड रोखायची असेल तर त्या ठिकाणी झाडं लावायला पाहिजेत. आता इथं झाडं आपल्याला दिसून येतात, रीतसर बऱ्यापैकी चांगली ग्रीनरी आहे आणि जो भाग इथं आपल्याला मातीचा दिसतोय मधला तिथेही भरपूर झाडी होती, मात्र तो झाडीचा सगळ्याचा सगळा भाग खाली घसरून गेलेला आहे. त्यामुळे झाडं ही सगळ्याच ठिकाणी उपयुक्त ठरतात लँडस्लाईड मध्ये असं नाही. तर त्या ठिकाणी कुठल्या टाईपचा हे आहे आणि झाडं आहेत कुठल्या भागामध्ये. झाडं जर खालच्या भागामध्ये असतील तर आपण असं म्हणू शकतो की वरून घसरून आलेली लँडस्लाईड ते काही प्रमाणामध्ये थोपवू शकतात. पण जर ते हिलटॉपला असेल तर याचा अर्थ काय, व्हेजिटेशन त्या ठिकाणी जास्त आहे, दॅट मीन्स तिथली सॉइल डेप्थ जास्त आहे आणि त्या ठिकाणी पाऊसही जर मोठ्या प्रमाणामध्ये झाला तर त्या ठिकाणी चिखल तयार होण्याची शक्यता वाढते. इथे तुम्हाला दिसून येईल किती प्रमाणामध्ये तो चिखल तयार झाला आणि तो खाली वाहून गेला. म्हणजे लँडस्लाईडचा हा प्रकार जो आपण खंडाळा घाटामध्ये पाहतो किंवा माथेरान मध्ये बघू शकतो, माळशेज मध्ये बघू शकतो, तर तो आणि हा हे दोन सारखे नाहीये आणि त्यामुळे ह्यांचं प्रिडिक्शन देणं पण एकसारखं राहत नाही. अशा प्रकारच्या घटनांचं प्रिडिक्शन देण्यासाठी वेगळी स्ट्रॅटेजी वापरावी लागते आणि घाट रस्त्यांसाठी जे आपण प्रिडिक्शन देतो त्यासाठी वेगळी स्ट्रॅटेजी वापरावी लागते. बरोबर एक वर्षानंतर आम्ही पुन्हा त्याच ठिकाणी गेलो आणि त्याचा परत त्याच भागाचा आम्ही स्टडी केला कारण वर्षभर तेवढा नीटचा ऍक्सेस नव्हता त्या स्लाईडचा. आम्ही प्रत्यक्ष त्या भागावर चढून गेलो आणि गेल्यानंतर इथे तुम्हाला दिसून येईल हे जे काही घासून गेलेलं मटेरियल आहे लँडस्लाईडच्या दरम्यान जे घसरून खाली गेलेलं आहे त्याचे मार्क्स आपल्याला इथे पाहता येत आहेत. आणि ह्याचं हे जर आपण बघितलं तर मार्क्स वरून आपल्याला अँगल कळतो आणि हा अँगल आपल्याला नक्कीच 20 degrees पेक्षा तर नक्कीच जास्त आहे. आणि नेमकी या ठिकाणी घटना काय झाली असेल हेही आपल्याला त्याच्यावरून दिसून येत. त्याच काळामध्ये असंही म्हणलं गेलं की ही घटना घडताना पडकई नावाची जी काही पारंपरिक शेतीची पद्धती आहे की डोंगर उतारावर आदिवासी भागामध्ये प्रामुख्याने ते उतारावर थोडासा भाग सपाट करतात आणि तिथे भाताची काचर घेतात. वरून जे काही पाणी वाहून येईल ते त्यांना त्या ठिकाणी अवेलेबल राहतं आणि त्याच्यातून कमी जागेमध्ये भाताची शेती केली जाते आणि मग ते सपाट करण्यासाठी बऱ्याचदा त्याच्यामध्ये ते जेसीबी लावतात आणि हे सगळं होतं. वरवर पाहता आपल्याला असं वाटू शकतं की जेसीबी वगैरे लावलाय त्यांनी स्लोप डिस्टर्ब केला म्हणल्यानंतर तसं होण्याची शक्यता आहे. पण आपल्याला हे बघायला पाहिजे की स्लोप डिस्टर्ब केल्यानंतर वरून कशा प्रकारची घटना घडून ती खाली आली आणि ते जेव्हा आम्ही शोधून काढलं तर त्यावेळेस आम्हाला हे लक्षात आलं की बेसिकली ही घटना घडताना इथे खाली रॉक आहे, पूर्ण हार्ड रॉक आहे आपला बसाळते आणि त्याच्यावर ही जवळपास 30 to 40 feet उंचीची ही मातीचा हा थर आहे आणि याच्या अंतर्गत एक भूजल म्हणजे आपल्याला म्हणता येईल एक झरा त्याच्याकडून जात होता. आता ज्यावेळेस अशी घटना घडत असते जर कंटिन्युअस 5-6 to 7 days पाऊस संततधार पाऊस चालू राहिलेला असेल तर आजूबाजूचे सगळे झरे तिथून व्हायला लागतात, धबधबे व्हायला लागतात आणि ते सगळे खाली येतात. खाली एक मोठा ओढा तयार होतो, मग तो ओढा जाऊन कुठल्या तरी नदीला मिळतो, मग ती नदी जाते आणि मग एखाद्या भागामध्ये जर धरण असेल तर तिथे पाणी साठायला सुरुवात होते. पहिले 3-4 days ज्यावेळेस ही घटना असते तोपर्यंत सगळ्या गोष्टी नॉर्मल चालू असतात. पण एकदा का त्या म्हणजे त्या ठिकाणची जमीन पूर्णपणे सॅच्युरेट झाली, त्यामध्ये सगळं पाणी भरलं, तर ते अतिरिक्त जे वरून पडणारं पाणी आहे ते वाहून जायला जागा राहत नाही आणि पाणी डोंगराच्या वरच्या भागामध्ये चढायला लागतं. म्हणजे डोंगराच्या उतारावर सुद्धा ते सॅच्युरेट व्हायला लागतं. सुरुवातीला ते सगळं वाहून जाईल पण जे वरून वाहून जाणारं पाणी खाली तळाशी जाणार आहे त्या तळाशी सुद्धा जर पाणी भरलेलं असेल तर वरच्या भागामधलं सॅच्युरेशन वाढायला लागतं. आता ज्या ठिकाणी माळींची घटना घडलेली आहे त्याच्या वरच्या भागामध्ये आपण बघितलं तर ग्रीन व्हेजिटेशन आहे आणि त्या ठिकाणी एक हॉलो तयार आहे असा खळग्यासारखा भाग आहे आणि त्या खळग्यामध्ये पण खालच्या बाजूला मोठा दगड आहे म्हणजे पूर्ण बेसला रॉक आहे आणि त्याच्यावर 30-40 feet असं मातीचं कव्हर आहे
ज्याच्यावर आपल्याला ही सगळी झाडी दिसून येते. ज्यावेळेस हा सगळा पाऊस झाला तेव्हा वरून वाहणाऱ्या झऱ्याचं पाणी ह्या सगळ्या कळव्यामध्ये साठत गेलं. वरून कंटिन्युअस पाऊस चालूच होता आणि शेवटच्या 3-4 तासामध्ये जो काही पाऊस पडला तर त्याच्यामुळे या ठिकाणी प्रचंड प्रमाणामध्ये चिखल तयार झाला. आता हा जो चिखल तयार झालेला आहे तो ग्रॅव्हिटीनी स्वाभाविकपणे उत्तराच्या दिशेने वाहून जाणार आहे आणि वाहून जाताना मग त्यांनी त्याच्यासोबत असणारी झाडी दगड हे या सगळ्या गोष्टी त्याच्यासोबत वाहून नेल्या आणि ज्या ठिकाणी वर ही घटना घडलेली आहे त्या ठिकाणी आपल्याला कुठलंही मोठं असं बांधकाम वगैरे काही दिसत नाही आणि ही काही म्हणजे अनैसर्गिक घटना नाही. अशा घटना घडत असतात आणि अशा लँडस्लाइड्स गावं नसलेल्या ठिकाणी पण झाल्या असतात पण आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. पण अशा घटना तुम्ही जर सह्याद्रीमध्ये फिरलात तर अनेक ठिकाणी असे मार्क आपल्याला दिसून येतील की डोंगराच्या वरून काही त्या डोंगराचा भाग होऊन खाली आलाय. प्रत्येक वेळेस तिथे काहीतरी वर कोणीतरी बांधकामच केलेलं आहे किंवा खाली रस्ताच खोललेला आहे अशी काही गरज नाही. आणि अशाच प्रकारच्या लँडस्लाइड्स आपल्याला हिमालयातही अनेकदा पाहायला मिळतात की जिथून अख्खाचाटका डोंगराचा एक भाग जिथे आपल्याला झाडी भरपूर प्रमाणामध्ये दिसते पण ती सगळी वाहून आलेली आहे. अँड त्याला मेन रिझन जे आहे ते म्हणजे त्या ठिकाणची सॉइल. आणि या सॉइलमध्ये जेव्हा पाणी जाईल तर त्या एक प्रकारचं प्लास्टिक त्या ठिकाणचं मटेरियल तयार होतं. त्याची एक चिकट अशा प्रकारची माती तयार होते आणि फ्रिक्शनलेस अशी ती माती असते आणि त्याच्यामुळे ते जे काही मिश्रण तयार झालंय ते वेगाने घसरून खाली जातं. तर आता आपल्याला हे बघावं लागेल की महाराष्ट्रामध्ये अशी ठिकाणं किती आहेत की ज्या ठिकाणी डोंगराच्या वरच्या भागाला हॉलो पण आहे आणि त्या ठिकाणी झाडी पण आपल्याला दिसून येते. तर अशी बरीचशी गावं GSI ने शोधून काढली आहेत आणि बऱ्याच आपत्ती व्यवस्थापनाच्या लोकांकडे पण त्याची बरीचशी यादी आणि आपण वाचतही असतो की रत्नागिरीमध्ये 40 गावं पुण्यामध्ये 60 गावांची यादी. तर अशा बऱ्याच गावांमध्ये आपल्याला अशी स्थिती दिसून येते. पण नॉट नेसेसरी की प्रत्येक वेळेस वेदर कंडिशन तशीच तयार होईल की ज्यामुळे लँडस्लाइड होऊ शकेल. आता हे पडकईमुळे झालं होतं का तर नाही, उलट आपल्याला हे दिसून येतं की वरून आलेली जी काही स्लाइड आहे ही या पडकईमुळे त्याचा वेग कमी झाला आणि बरंचसं मटेरियल इथं अडून सुद्धा राहील. कारण खाली जिथं हे गाव होतं हे जर पडकई नसती तर हे आहे नाही ते सगळं मटेरियल आणखीन वेगाने गेलं असतं आणि राहिलेली जे काही घर आहेत ती सुद्धा या ठिकाणची घरं ही वाहून गेली असती. पण तसं घडलं नाही. तर त्यामुळे पडकई इनफॅक्ट US जिओलॉजिकल सर्वेच्या जर तुम्ही त्यांचं मॅन्युअल पाहिलं तर ज्या ठिकाणी मडफ्लो होण्याची शक्यता असते जसं माइंडला घडलेलं आहे तर त्या ठिकाणी उपाय म्हणून ते त्या उतारावर स्टेप्स घ्यायला सांगतात. म्हणजे ऍक्च्युली या ठिकाणी ते स्टेप्स घेण्याचं काम हे पडकईमुळे नॅचरली झालेलंच होतं. त्यामुळे उलट त्याची तीव्रता कमी ही या पडकईमुळे झाली असं आपल्याला म्हणता येऊ शकतं. हे तेव्हाच काही फोटोग्राफ आहेत, आम्ही तिथे गेलो होतो प्रत्यक्ष. त्यावेळी वेदर कंडिशन काय तर 5 दिवसांपेक्षा जास्त शॉर्ट ड्युरेशन जास्त पाऊस झालेला आहे आणि याला जोड मिळाली एक ट्रिगरिंग इव्हेंट हा शॉर्ट ड्युरेशनचा 1-3 तासांमध्ये 100 mm पेक्षा पण जास्त पाऊस. सो यू कॅन से ऑलमोस्ट मोर दॅन 500 mm रेनफॉल इन 5 days ऑर अ वीक लॉंग स्पेल अँड दॅट ट्रिगर विथ अ शॉर्ट ड्युरेशन हेवी टू एक्स्ट्रीमली हेवी रेनफॉल विथ 100 mm ऑर मोर. दिस इज अ आयडियल ऑर कंडिशन ऑर वी कॅन से दिस इज अ क्रायटेरिया for rainfall induced landslides in Sahyadri. This is specific for mud flow type of landslide. Also there should be a low pressure system in Arabian Sea and Bay of Bengal. So both conditions are needed for such kind of event. And we have seen this situation in 30th July and even after that also for some other events when we studied in last 5-6 years such kind of weather system was present during events in Mahabaleshwar or in Konkan region also. Estimated rain over Mayanin on 30th July morning was actually 100 mm in 3 hours and more than 500 mm in that specific week. This is a weather condition. So here we can see this well-marked low pressure area in Bay of Bengal and there was one cyclonic circulation over southern part of Gujarat or over the Arabian Sea. This is 29th July picture and rainfall here is a mine and rainfall near some nearby is 145 mm in Shirgaon, 136 in Kalyan, 160 in Karza, Matheran 180 170 in Talegaon. On 30th July, this system moved
and came on land that time on 30th July. And rainfall in Sri Rao 234 in the next day, 108 Nambega, 126 in Junnar. So that rainfall was continued. The station nearby was at Goregaon, and you can see how rainfall nearly 140, 150, more than 150 millimeter rainfall was recorded in the last 3 hours before mild landslide event. And so this was the condition for landslide, but this was not the only landslide which studied or we have seen in last 2 decades. So there were many landslides, such kind of landslides seen in Konkan region and Sahyadri. So this is So village near Mahad, and this is debris avalanche. This is Chochinde, Mahad. The same kind of situation was seen in near Mahad. This is Zui, and this event was happened in 26 July 2005, the same day when we have seen extremely heavy rainfall in Mumbai. And in that period, there were more than 50 landslide events happened in 2005 in Konkan region and in Sahyadri. And the situation were almost same at this location like Mild. So almost 94 people died in this event in Zui, Mahad. We have also visited this place after Mild to see similarities, to check the similarities between Mild and Zui. Tumhi itha bagu shakta khali khalcha bajula aplyala rock disun yetoy jo expose jhala landslide nantar ani tyachyavar soil depth kiti ahe. Ithe sudha jhadi ahe. आणि झाडी आहे म्हणून आपण जर म्हणलं की लँडस्लाइड व्हायला नाही पाहिजे तर त्याचा काही एक संबंध नाही. इथे हॉलो आहे, थोडासा मुळपलेला आहे हा डोंगर, आणि या ठिकाणी पाऊस पडल्यानंतर इथं पाणी साठलं मोठ्या प्रमाणामध्ये. पाऊस जर कंटिन्युअस आठवड्यावर राहिला आणि शेवटचा पाऊस इतका जास्त झाला की इथून पाणी होऊन जायला काही रस्ता नसेल तर अशी घटना घडू शकते. याही गावाच्या खाली ओढा होता, त्याही गावाच्या खाली ओढा, इथेही आपल्याला दिसून येते की पाणी वाहत येते, म्हणजे इथेही याच्या अंतर्गत काहीतरी एखादा झरा असणार. तर या घटना घडायच्या आधी काही इंडिकेशन यायला लागतात की गढूळ पाणी तुमच्या गावाच्या घरांच्या खालून यायला लागतं, घरांमधून यायला लागतं, आणि ते इंडिकेशन्स असतात की तुमच्या घराच्या मागच्या डोंगरावर आता पाणी, म्हणजे सॅच्युएशन ऑलरेडी झालेलं आहे पाण्याचं, त्या ठिकाणी पाणी भरलेलं आहे आणि आता कुठल्याही वेळेला अशी घटना घडू शकते. पण ह्याचं मॅपिंग झालेलं नसल्यामुळे किंवा त्याचा सगळ्या अशा काही घटना आहेत त्यांच्या सिमिलॅरिटी शोधल्या नसल्यामुळे आपल्याला नेमकी समजत नाही की अशी घटना खरंच घडणं शक्य आहे. आम्ही ते करायचा आता प्रयत्न सुरू केला की अशा ज्या ज्या ठिकाणी अशी सिच्युएशन आहे तर त्यांना मॅप करणं आणि मग त्या ठिकाणचं रेनफॉल कंटिन्युअस आपण पाहत राहणं. आता आम्ही हे आंबेगाव खोऱ्यासाठी तरी देतो की लोकल लोकांशी आम्ही संपर्कात असतो आणि तिथे माइंड सारखी स्थिती असणारे आणखीही काही गाव आहेत तर त्यांना आम्ही अलर्ट्स दरवर्षी द्यायचा प्रयत्न करत असतो. आणि मुख्य हेतू हाच आहे की आम्ही स्वतः बघितलेले की 158 लोकांचा मृत्यू झालेले आहेत आणि हे सगळं झाल्यानंतर जेव्हा याचा शोध घ्यायचा प्रयत्न केला तर शोध घेताना लक्षात आलं की काही बातम्या त्यावेळेस आल्या होत्या 2014 ऑगस्टमध्ये आणि बातमी अशी होती की नासाने आधीच प्रेडिक्शन दिलेलं होतं आणि आपल्यापैकी कोणी ते ऐकलं नाही. तर नासाने प्रेडिक्शन दिलं होतं म्हणजे काय तर ते बघ हे तुमच्या डोळ्यासमोर आहे आता त्या स्क्रीनवर तुम्हाला दिसतंय. तर नासाचं एक सॅटेलाइट होतं ज्याचं नाव होतं ट्रॉपिकल रेनफॉल मेजरिंग मिशन, दॅट वॉज अ TRMM. आणि याचं मेन काम काय तर ते ढगांच्या ऑब्झर्वेशन घेऊन त्या ढगांमधून किती पाऊस पडू शकतो याचा एक अंदाज बांधत असतो. आता जर तो प्रत्येक तासाला किती पाऊस पडलाय, दर 3 तासाला किती पाऊस पडलाय, 24 तासांमध्ये पाऊस किती पडलाय आणि मग 7 दिवसांमध्ये त्याचा सगळ्याचा एकत्रित ते अंदाज लावत असतात आणि ते त्याचा मॅप तयार करतात. गुगल अर्थवर त्याची KML KMZ फाईल तयार होते आणि त्याच्यावरून तुम्हाला कळतं की जर समजा एखाद्या स्लोपवर तुम्हाला पाऊस किती झाला हे कळालं तर तुम्हाला आधीच सांगता येऊ शकतं की या ठिकाणी लँडस्लाइड होणार. पण ते त्याची अॅक्युरेसी काय आहे तुमच्या डोळ्यासमोर आहे आता इथं तुम्हाला स्क्रीनवर पाहता येईल की एवढ्या मोठ्या सर्कलमध्ये जिथे आता महाराष्ट्र आणि कर्नाटकचा पण भाग आलेला आहे आणि याच दिवशी लँडस्लाइड घडलेली आहे माइंडची, आता हे कळणार कसं की हे माइंडला कुठं झालंय की अख्खा महाराष्ट्र दिसतोय.
तर त्यामुळे असं म्हणणं योग्य नव्हतं की नासाने ते त्याचे प्रेडिक्शन दिलेले आहे. मग द्यायला काय आपल्यापैकी कोणी देऊ शकतं की संततधार पाऊस चालू झाला की सह्याद्रीमध्ये दरडी कोसळायला लागतं. दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आपल्या पेपरमध्ये वाचायला मिळतं की इकडे दरड कोसळली तिकडे दरड कोसळली. जर तुम्ही नॉर्मल हे अगदी साधं ऑब्झर्वेशन आहे, मी स्वतः पण लहानपणापासून ऑब्झर्वेशन करत आलो की 5-6 दिवस पाऊस चालू झाला संततधार असा जेव्हा शब्द येतो तर त्या दिवशी किंवा जर दुसऱ्या दिवशी दरड कोसळली अशी बातमी येतेच. म्हणजे याच्यामध्ये एक बेसिक गोष्ट काय आहे की सतत 7-8 दिवसांचा पाऊस 5-6 दिवसांचा पाऊस लागून राहिला तर पाऊस जमिनीत मुरत राहणार आहे, पाणी जमिनीत मुरत राहणार आहे आणि त्या ठिकाणी सॅच्युरेशन झालं तिथे की एखादा इव्हेंट जर ट्रिगर करणारा झाला तर त्या ठिकाणची केमिस्ट्री बदलणार आहे त्या मातीची किंवा त्या स्लोपची आणि ते खाली घसरून येणार. तर हे बेसिक त्याच्यामधलं आहे. त्यामुळे TRMचा अशा पद्धतीने वापर करणं आपल्याला शक्य नव्हतं आम्ही जेव्हा हे स्टडी करायला घेतलं त्यानंतर आम्हाला हे लक्षात आलं. दुसरं आम्हाला एक दिसून आलं की आम्ही एक स्टडी सुरू केला की ही जी घटना घडली आहे मांडणीची अशा घटना आधी कुठे कुठे घडलेल्या आहेत. तर मी जसं आता मग असे दाखवलं की जुईला दिसलंय किंवा अजूनही काही महाड तालुक्यामध्ये पण काही गोष्टी दिसल्या, काही रत्नागिरीमध्ये पण होत्या, पुणे जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी झालेल्या होत्या. तर आम्ही त्या सगळ्या तारखा शोधून काढल्या, तेव्हाच्या बातम्या शोधून काढल्या की अशा घटना कुठे कुठे घडलेल्या आणि तेव्हाचा रेनफॉल लकीली आम्हाला मिळाला, त्या वेळेसचा डेली रेनफॉल डेटा पण मिळाला आणि आम्हाला एक लक्षात आलं की माळीणला जे काही घटना घडली तर त्या घटनेच्या वेळेसचा रेनफॉलचा एक पॅटर्न आहे की तो 5-6 दिवस सलग रेनफॉल झाला आणि शेवटच्या 2-3 दिवसांमध्ये तो वाढलेला रेनफॉल आहे. तर तशाच प्रकारचा पॅटर्न आधी झालेल्या घटनांमध्ये सुद्धा दिसून येतो. आमच्यापैकी कोणी जिओलॉजीमध्ये स्टडी करणारे कोणीच नव्हते, आम्ही मेट्रोलॉजीचा अभ्यास करणारे होतो. तर त्यामुळे जिओलॉजीच्या दृष्टीने आम्ही पहिल्यांदा त्याच्याकडे पाहिलं नाही, पण जेव्हा आम्हाला बेसिक या गोष्टी सिमिलॅरिटीज दिसून आल्या तर जिओलॉजी ही नंतर आम्ही गेल्यानंतर आम्हाला त्याच्यामधले कॉमन दिसून आली. सो एक गोष्ट अशी लक्षात आली की त्या ठिकाणी पावसाच्या प्रमाणाचे काही थ्रेशोल्ड आहे, म्हणजे एक विशिष्ट प्रमाण आहे की तेवढं प्रमाण गाठलं एखाद्या भागामध्ये की त्या भागामध्ये दरड कोसळते. तर आपल्याला आधी हे काढावं लागणार की त्या भागाचं ते पावसाचं प्रमाण किती आणि सह्याद्रीमध्ये जे काही वेगवेगळे प्रोन रिजन्स आहेत त्या त्या ठिकाणच्या पावसाचं प्रमाण वेगवेगळे. तर आम्ही ते पहिल्यांदा सगळे प्रमाण काढलं त्या त्या ठिकाणी किती आहेत आणि मग त्याला धरून आम्ही त्याच्या पुढच्या वर्षी 2015 त्याचं प्रेडिक्शन द्यायला सुरुवात केली. सो हे पहिल्या वर्षी आम्ही जेव्हा करायला सुरुवात केली तेव्हाच आम्ही या सगळ्या लँडस्लाइड्स ज्या त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये म्हणजे स्पेशली सह्याद्रीमध्ये झालेल्या आहेत त्या सगळ्या आम्ही प्लॉट करून घेतल्या. इथे तुम्हाला दिसतील डावीकडे या सगळ्या साईट्स आहेत. आता जवळपास 150 ठिकाणांची प्लॉटेड लिस्ट आहे की जे ऍक्टिव्ह लँडस्लाईडच्या साईट्स आहेत आणि आणखीनही आहेत अगदी लोकल स्वरूपामध्ये पण आहेत. ती जवळपास ती सगळी लिस्ट काढली तर 300 ही ठिकाणं जातात आणि ही जर तुम्ही झूम करून बघितलं तर त्या स्पेसिफिक रिजन्स आहेत, झोन्स आहेत आपल्याला असं दिसून येतं आणि त्या प्रत्येक झोनमध्ये एक ठराविक प्रकारचा पाऊस झाल्यानंतरच लँडस्लाईड होते हे दिसून येतं. याचा आम्ही पेपर प्रेझेंट केला नॅशनल स्पेस सायन्स सिम्पोझियममध्ये आणि तो सगळ्यांना आवडला सुद्धा कारण ही खूप सोप्या पद्धतीने आम्ही लँडस्लाईड प्रेडिक्शनची शक्यता मांडलेली होती आणि त्याच्यामध्ये डेटा फ्रीमध्ये अवेलेबल असतो. म्हणजे रेनफॉलचा डेटा तुम्हाला एकत्र करायचा जो आम्ही सुरुवातीला ट्रॉपिकल रेनफॉल मेजरिंग मिशन जे आहे नासाचं TRM ते वापरलं पण नंतर हे मिशन बंद पडलं, तो सॅटेलाइट बंद पडला. मग आम्ही आता दररोजचा जो काही IMD असेल महारेंजचा असेल हा सगळा रेनफॉल एकत्र करून त्याचे वेगवेगळे चार्ट्स बनवतो प्रत्येक रिजनसाठी आणि त्याचे ग्राफ्स बनवल्यानंतर त्या त्या भागातली थ्रेशोल्ड व्हॅल्यू गाठली जाते की आणि पावसाची ही पाहिली जाते आणि मग आम्ही त्या भागासाठी प्रेडिक्शन देतो. पण त्याच्यासाठी 2 गोष्टी खूप महत्वाच्या होत्या. एक तर सगळ्या लँडस्लाईड स्लाइड्स साईट्स या प्लॉट करून घेणं मॅपवर आणि दुसऱ्या बाजूला रेनफॉल किती होतोय हे मॉनिटर करत राहणं. सो आम्ही त्याच्यासाठी एक स्ट्रॅटेजी ठरवलेली आहे जे म्हणजे तर शॉर्ट रेंज फोरकास्ट म्हणा. आत्ताचं समजा मी एक्झाम्पल देतो की आता सांगितलंय की 11 तारखेला म्हणजे उद्या एक लो प्रेशर सिस्टम तयार होणार आहे. तर आम्ही ऑलरेडी तयारीमध्ये आहोत की आता लो प्रेशर सिस्टम तयार होते म्हणजे आता कंटिन्युअस आपलं मॉनिटरिंग सुरू करायचं आहे. तर त्यामुळे वेदर सिस्टीम पाहत राहणार की आता ती लो प्रेशर सिस्टीम तयार झाली आहे, इकडे ऑफशोअर ट्रफ तयार होतोय का मुंबई किंवा कोकणाच्या बाजूला, त्यानंतर यांची मुवमेंट कशी होते की ती लो प्रेशर सिस्टीम आतमध्ये आल्यानंतर त्याची महाराष्ट्रातला पाऊस वाढवणार आहे की नाही त्याचा फारसा फरक परिणाम होणार, त्यामुळे त्याच्याकडे पण बघत राहायचं. अँड दुसऱ्या बाजूला घाट आणि कोकण भागामधल्या रेनफॉलचे आकडे जमा करायला सुरुवात करायचे जेव्हा ही सिस्टीम तयार होते आणि हे आकडे आता आम्ही पुढचे जवळपास 15 दिवस कंटिन्युअस घेत राहणार जोपर्यंत पाऊस थांबणार नाही तोपर्यंत. त्याचसोबत न्यूज कलेक्शन की कुठे काय काय घटना घडते त्याची पण माहिती जमा करायला सुरुवात करायची
ॲक्युम्युलेटरी रेनफॉल म्हणजे आता रोज आता समजा आज पाऊस झाला उद्या पाऊस झाला तर उद्या 2 दिवसांचा पाऊस परवा 3 दिवसांचा पाऊस असं करत करत गेल्या 7 दिवसांमधला पाऊस जिथे जिथे आम्ही ठरवलेल्या निश्चित केलेल्या प्रमाणाच्या वर जातो याच्यावर लक्ष ठेवणं आणि मग प्रेडिक्शन पण पाहणं की पुढच्या 2 दिवसांसाठी एखाद्या भागामध्ये हा पाऊस चालू राहणार आहे असं जर सांगितलं तर आधी झालेला पाऊस प्लस प्रेडिक्शन हे लक्षात घेऊन आम्ही प्रेडिक्शन त्यासाठी लँडस्लाईडचं प्रेडिक्शन देत असतो आणि मग शेवटी फायनल स्टेजला आम्ही सॅटेलाईट आणि रडारचा वापर करतो की आता ह्या क्षणाला पावसाची शक्यता किती आहे आणि कुठल्या भागावर पाऊस चालू आहे. सो ऑलरेडी एखाद्या भागावर 500 मिलीमीटर पाऊस चालू असेल होऊन गेलेला असेल गेल्या 5-7 दिवसांमध्ये आणि सॅटेलाईट आणि रडारवर आपल्याला दिसतं की आता पुढच्या काय 7-8 तासांमध्ये 200 मिलीमीटर पाऊस पडेल किंवा 100 मिलीमीटर पाऊस पडेल तर त्यावरून आम्ही मग प्रेडिक्शन घेतो थ्रेशोल्ड गाठले का नाही हे चेक करतो आणि मग लँडस्लाईड अलर्ट दिले जातात. सो या सगळ्या लँडस्लाईड्सच्या साईड्स आम्ही प्लॉट ऑलरेडी केलेले आहेत त्याचा आता लवकर याच मोस्टली या पुढच्या महिन्यामध्ये तुम्हाला पेपर बघायला मिळेल की या सगळ्या स्लाईड साईट्सचा डेटा प्लस आमचं प्रेडिक्शन आणि आतापर्यंत त्याला कितपत अॅक्युरेसी मिळालेली आहे. या प्रकारे आम्ही लँडस्लाईडचं प्रेडिक्शन देत असतो ज्याच्यामध्ये 3 लेवल असतात. वॉच लेवल असं आहे की ज्यावेळेस थ्रेशोल्डच्या थोडंसं अपेक्षा कमी असतो पाऊस पण पुढच्या 1-2 दिवसांमध्ये थ्रेशोल्ड गाठण्याची शक्यता असते आणि त्या भागामध्ये प्रेडिक्शनही असं की तिथे पाऊस कंटिन्यू राहणार तर ते आम्ही वॉच लेवलला देतो. मग अलर्ट लेवल असतो ज्यावेळेस थ्रेशोल्ड ओलांडला जातो पण काही वेळा थ्रेशोल्ड ओलांडल्यानंतर पाऊस कमी येतो त्यामुळे तो आम्ही अलर्ट लेवललाच ठेवलेला असतो आणि वॉर्निंग लेवल की ज्याच्यानंतर ऑलरेडी थ्रेशोल्ड ओलांडून गेला आहे पाऊस भरपूर झालेला आहे आणि पुढे पण पावसाची शक्यता आहे म्हणजे आता ऑलमोस्ट 100% त्या ठिकाणी लँडस्लाईड कोसळणार आहे. सो आता 3 लेवलच्या पद्धतीने आम्ही लँडस्लाईडचं प्रेडिक्शन देत जातो. आता हल्ली थोडस त्याचा यावर्षी पासून आम्ही बदललं की जिल्हा वाईज त्या त्या भागामध्ये कुठलं दरड प्रमाण क्षेत्र आहे आणि त्याला आम्ही वॉश ते अलर्ट किंवा प्रत्येक याचं काय लेवल आहे त्यानुसार त्या त्या भागामधले स्पेसिफिक अगदी लोकल लेवलपर्यंत त्याचे प्रेडिक्शन घेणं. तर आमचा असा अनुभव आहे की जून मधल्याचा एक साधारणतः मॉडरेट लेवलला आम्हाला देता येतं की लँडस्लाईड प्रेडिक्शन कारण जूनच्या पावसाची पण नीट शक्यता नसते आणि प्लस उन्हाळा होऊन गेलेला असतो त्यामुळे त्याच्या केमिस्ट्रीविषयी आपल्याला नेमकी सांगता येत नाही त्यामुळे 60-70% अॅक्युरेसी जूनच्या लँडस्लाईडच्या बाबतीत आहे पण जुलै आणि ऑगस्ट मध्ये जे आम्ही लँडस्लाईडचं प्रेडिक्शन देतो त्याच्यामध्ये मोर दॅन 80% अॅक्युरेसी आहे. तर हे सगळं तुम्हाला नंतर जो काही पेपर येईल त्याच्यामध्ये तुम्हाला बघायला मिळेल की कसं घडलं गेल्या 2-3 वर्षांमध्ये आणि हे सगळं करणारे कोण आहेत तर बेसिकली याच्यामध्ये मेट्रोलॉजीचा पार्ट आहे. हे मेट्रोलॉजिस्ट डॉक्टर जीवन प्रकाश कुलकर्णी सिनियर मेट्रोलॉजिस्ट IIT मधून रिटायर झालेत मात्र ते आता आम्हाला मार्गदर्शन करतात. तर सो ते याच्यामध्ये मेट्रोलॉजीच्या बाबतीत गाईड करतात. मागच्या वर्षी ज्यांचं निधन झालं डॉक्टर रमेश बडवे यांनी पण आम्हाला खूप मदत केली कारण सुरुवातीच्या काळामध्ये आम्ही याच्यातले विद्यार्थी होतो आणि ज्योलॉजीचा कुठलाही आम्हाला पार्ट माहीत नव्हता तर त्यांनी आम्हाला या सगळ्या लँडस्लाईडची माहिती दिली कारण त्यांनी 2005 ज्या एवढ्या काही लँडस्लाईड्स होत्या कोकणात घडलेल्या जेव्हा मुंबईचा पाऊस झाला होता तर त्याची सगळी माहिती दिली आणि त्यावेळेस आणि आम्हाला पण कळालं की आम्ही जो आता लेटेस्ट डेटा जमा केला आहे आणि त्यावेळेस त्यांनी केलेला स्टडी या दोन्हीमध्ये सिमिलॅरिटीज खूप दिसून आहे आणि त्याच्यामुळे आम्हाला हे मॉडेल बनवायला त्याचा खूप उपयोग झाला. सो सतर्क हे बेसिकली हे असे 2-3 मार्गदर्शक तर आमच्याकडे होतेच पण महत्वाचं जे काम केलं जातं हे सेंटर फॉर सिटीजन सायन्सचे जे व्हॉलेंटियर्स आहेत आणि हे वेगवेगळ्या बॅकग्राऊंडचे आहेत की ज्याच्यामध्ये काही म्हणजे सायन्स बॅकग्राऊंडच असेल असं काही नाही किंवा सायन्स बॅकग्राऊंड जरी असलं तरी त्यांचं मेट्रोलॉजी किंवा जिओलॉजी बॅकग्राऊंड असेल असं नाही की बायोलॉजीचे आता जे काम करणारी जी टीम आहे त्याच्यामध्ये बायोलॉजीच्या विद्यार्थ्यांनी जे असेल त्या त्याच्यामध्ये काम करतात किंवा काही बँकिंगमध्ये आहेत काही आर्टिस्ट आहेत काही जर्नलिस्ट आहेत माझ्यासारखे तर असे सगळेच जण एकत्र येऊन या सगळ्या गोष्टींचा डेटा कंटिन्यू जमा करत राहतात आणि रिसेंटली आम्ही 70 कम्युनिटी पण सुरू केली की ज्याच्यामध्ये पूर्ण महाराष्ट्रातून आता जवळपास 250 जण त्याला जोडले गेलेले आणि या सगळ्यांना आम्ही या प्रकारचे अलर्ट्स नॉट ओनली फॉर द सह्याद्री रिजन बट ऑल्सो अदर पार्ट्स ऑफ महाराष्ट्र अँड इफ देर आर सम एक्स्ट्रीमली हेवी ऑर हेवी रेन इव्हेंट्स सो वी सेंड देम अलर्ट्स टू व्हॉट्सअप ऑल्सो. तर त्यामुळे या पद्धतीने दोन्ही प्रकारे की ज्यांना लँडस्लाईड होणार असेल तर आम्ही त्यांना आधी अलर्ट देतो ते त्यांच्यापासून ते पुढे त्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये पाठवतात प्लस त्यांच्या ठिकाणी एखादी गोष्ट घडलेली असेल तर ते आम्हाला कळवतात आणि ती आम्ही मॅपवर आणतो. अशा दोन्ही बाजूंनी कम्युनिटीच्या सोबत डेटा कलेक्शन करणं आणि त्याचसोबत दुसऱ्या बाजूला सायंटिस्टशी पण कनेक्ट राहून या हे जे काही आम्ही मॉडेल बनवतोय किंवा आम्ही अलर्ट देतोय ते सायंटिफिक बेस्ड असावेत
सायन्स आणि त्याच्यातून चांगला डेटा जनरेट व्हावा आणि चांगलं मॉडेल तयार व्हावं की जे लोकांचं नुकसान कमी होईल याच्यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो. हे सगळं काम म्हणजे सेंटर फॉर सिटीजन सायन्स असेल किंवा सतर्क आहे, प्रोजेक्ट मेघदूत आहे की जे आम्ही मान्सूनचा स्टडी करतो, हे सगळं काम व्हॉलेंटरीली होतं. म्हणजे एनजीओ प्रकारामध्ये जे जनरली लोकांच्या समोर असतं की एनजीओ म्हटल्यानंतर काहीतरी फंड्स मिळत असणार आणि त्या पद्धतीने हे काम चालू आहे, कुठे कुठे प्रोजेक्ट टाकलेला आहे, असं बिलकुल नाही. सगळेजण स्वखर्चाने काम करतात कारण प्रत्येक जण आपापलं प्रोफेशन सांभाळून करतात, म्हणजे त्यामुळे प्रत्येकाचं आपापलं प्रोफेशन आहे आणि त्यानंतरचा राहिलेला वेळ त्यांना कुठेतरी द्यायचा होता, समाजकार्यासाठी असेल किंवा देशासाठी असेल, तर तो वेळ ते त्यांच्याकडे असणारं स्किल या अशा प्रकारच्या सायंटिफिक ऍक्टिव्हिटीज मध्ये वापरतात. त्यामुळे पूर्णपणे व्हॉलंटरी ऑर्गनायझेशन, फ्री मध्ये एंट्री मिळते. तुम्हाला फक्त पॅशन हवं सायन्स विषयीचं, एवढंच याच्यामध्ये अपेक्षित आहे की तुम्ही जॉईन करू शकता. सतर्क इंडिया डॉट ऑर्ग ही वेबसाईट लवकरच लाँच होईल आणि अजून याला अजून एक डोमेन असेल, तर त्याच्यावरून तुम्हाला आणखीन काही नवीन गोष्टी बघायला मिळतील. सिटीजन सायन्स डॉट इन ही आमची सेंटर फॉर सिटीजन सायन्सची वेबसाईट आहे की ज्याच्यावर इतरही आमचे काही प्रोजेक्ट्स आहेत, जसे ॲस्ट्रॉनॉमी मधले आहेत, त्याच्यानंतर बायोलॉजी मधले आहेत, तर आणि काही पेपर पण पब्लिश झाले तर त्याच्याविषयी तुम्हाला तिथे वाचायला मिळू शकेल. फेसबुक पेज आहे सतर्क इंडिया आणि सतर्क इंडिया हे ट्विटर हँडल पण आहे, ज्याच्यावरून आम्ही कंटिन्युअसली अलर्ट देतो. याशिवाय सतर्क कम्युनिटीचा व्हॉट्सअप ग्रुप आहे, तुमच्यापैकी कोणाला इंटरेस्ट असेल तुम्ही माझ्या नंबरवर तुम्ही मेसेज केला तर तुम्हाला सतर्क कम्युनिटीमध्ये पण ऍड होता येऊ शकेल. काही प्रश्न असतील तर मला उत्तर द्यायला आवडेल. थँक्यू. शुअर सर, फर्स्ट ऑफ ऑल थँक्यू सो मच फॉर दिस इन्फॉर्मेटिव्ह सेशन अँड आय वुड लाईक टू आस्क सम क्वेश्चन्स. द फर्स्ट वन इज मालिन लँडस्लाईड. सो रिगार्डिंग इट द फर्स्ट क्वेश्चन इज डू यू हॅव एनी कमेंट्स रिगार्डिंग द मालिन लँडस्लाईड? Have any such, are there any such possibilities that you can predict in Western Ghats? Can you repeat your question about, Malin landslides? Yes, a Malin landslide was has been there in 2014. So do you have any comment on that landslide, and are there any possibilities that you can predict for Western Ghats? Yes, actually Malin landslide was the rarest of rare event. So what we have studied after that in that after 2014, that condition, the prone condition for as a geology of that site, and plus the combination of weather phenomena, what happened in 2014 is very rare, but not impossible. So there are possibilities, maybe once in a one decade such kind of landslides or debris flow or mud flow can happen in Sahyadri system, and we have already seen before that there was a landslide in Mahad Zoi village that was in 2005, almost one decade before, and even in 1990s there was one such kind of landslide was seen in the Bhaje village near Lohgaon. So there are similarities seen in such kind of landslides, but yes, that combination should be there, the geology and such kind of weather conditions. So that's why it's a rare combination, and predicting such landslides is now possible, what we have seen now. So the thing is, we must know the exact location of such kind of we can say we must know the geology of such prone regions. So if there are hollows and if there is a green cover on the hilltops, and if there is a village below such kind of situation, so we can plot with Google Earth also, and even by ground survey also. And if we have that data, so we can monitor the rainfall and weather conditions for those regions, and we can definitely predict such kind of landslides. Even we have started that, and we were successful to predict some sliding events in Ambegaon taluka even after landslides. Fortunately, there was no village there, but what we have predicted that such kind of sliding is going to happen nearby Ambegaon region, and we have seen near some Junnar and Ambegaon region such kind of events seen in 2018.
Okay. The second question is, frequent landslides are happening in Northern Ghats. So how is it different from Western Ghats? And can you comment on the landslides in Northern Ghats? Northern Ghats means Northern Western Ghats, Northern Sahyadri? Yes. We can say soil structure is different at some places. So there is no same soil everywhere where the such kind of landslides are happening. As I have mentioned that landslide in Khandala or Matheran or Marshes or Varan Ghat are different than landslides in Mahad, that is Jui, or in Ambega. So soil depth is important. That is one thing. And also the height of that region from mean sea level. So that thing is important for the rainfall pattern. So we have seen that northern western Ghats, there are some points like Amboli, Mahabaleshwar, Tamini. These are the peaks. And we have seen more than 5,000 millimeter rainfall in a season. In monsoon season recorded in Amboli to Tamini. So the height of that region is also important. And maybe we can say the soil depth is also dependent on the rainfall pattern of that region because of the weathering and many such kind of events happening there since last few centuries or last few thousand years. So that's why this is not prone as Kerala or Karnataka because the geology of that region and this region is different. But there are some spots like we have seen in Ambega, Junnar, or even in Raigad and Ratnagiri region. So there are some spots where such kind of events are increasing in last 2-3 decades. And the rainfall pattern, of course, the rainfall pattern is also important. Also, land use has been changed in last 2 decades in these regions. So these are also the reasons behind that. Okay. And as mentioned about soil, the next question is about how are the landslides dependent on the soil? Yes, soil is very important because if there is a what we have seen everywhere. So soil, the red soil, especially in the Sahyadri or the Konkan region, the red soil is seen with a depth. All landslide sites, we have also ground surveyed all these sites from Ghat roads and even some villages where such landslides happened. So soil depth is important. And so that's why some landslides are also recorded away from the Western Ghats, core Western Ghats sites like Werur or Ajanta or even in Buldana. So there are Ghat roads, and if there is a heavy rain event, there are also landslides seen in that place also. But the thing is, so what level the soil depth is there, so that decides the intensity of landslides. And the perfect example is Himalaya. So we have seen the Himalaya is almost, it's like a mountain of soil. And that's why the maximum landslides happens in Himalaya region or in Uttarakhand or Himachal Pradesh. And the reason is the soil. So soil is very important during in the landslide events. And if we can plot such soil depth regions, so we can, and also the slopes, so we can predict landslides well before the event. Okay. The next question is about clouds. Which cloud type leads to rainfall pattern causing the landslide? We can, cloud type, we can, cannot say like a cloud because the thing is monsoon is happening where, when monsoon happens, there are specific similar kind of monsoon clouds under 6 kilometer from mean sea level. So the height of the these clouds are maximum height of the monsoon clouds are 6 kilometer. And convective clouds more than 14 or 15 kilometer.
So these are events, these events happens before monsoon or after monsoon. But what we have seen, the maximum landslide events are happening in July or August. So these are typical from monsoon rain. So main important thing is not the cloud, but the synoptic features of that specific time or that specific week. And these features are the low pressure system in Bay of Bengal. And if that is near Odisha or Andhra Pradesh, and also at the same time, if there is a circulation in the atmosphere near South Gujarat or Mumbai. So the combination of these systems brings heavy rain in Ghat region. And so this is the, we can say, the ideal condition for continuous rain in Ghat regions, and also the initial condition for the landslides. Okay. The next question is tsunami and effect of landslides. Tsunami effect, that is not seen here in the Western Ghats at least. And I don't know such records around the globe. But what happens, we can say a flash flood effect, we can say that such kind of events can be seen. Even in Marind village also, we have seen on a very small scale. When the landslides happens, all these debris flows goes down to the base. And if there is a stream or any kind of river is flowing from that base, so it stops the flow for some time. And at that point, we can say there is a condition like any dam or like such condition. So there are, आपण असं म्हणू शकतो की ते सगळा राडारोडा येऊन अडकलाय तिथे त्या नदीमध्ये किंवा त्याच्यामध्ये, आणि मागे पाण्याचा फुगवटा वाढत गेलेला आहे. आणि त्याच्यानंतर पुन्हा तो जो काय पाण्याचा फुगवटा आलेला आहे त्याचा लोड परत तेवढा येतो की हे जे काही लँडस्लाईडचे जे काही साठलेलं आहे ते सगळं घसरून पुढे जातं, आणि हा सगळ्याचा पाण्याचा लोंढा एकाच वेळेस पुढे जाऊन नंतर फ्लॅश फ्लडच्या स्वरूपामध्ये पुढे जातो. सो असा स्मॉल स्केलला आम्ही माइंडला बघितलं होतं. काही ठिकाणी असं म्हणतात की सुनामीच्या पद्धती पण होऊ शकते की मोठ्या प्रमाणामध्ये ते कोसळलं, पण त्याच्यासाठी जलाशय पण तेवढा मोठा पाहिजे तर तशी घटना घडू शकते. आपल्या इथे तेवढा मोठ्या लार्ज स्केलला अशी घटना घडत नाही, आणि जलाशयाच्या भोवती अशी घटना घडलेली अजून तरी आपल्याला दिसलेली नाही आहे. ओके, व्हॉट आर द अँथ्रोपोजेनिक ऍक्टिव्हिटीज इन्फ्लुएन्सिंग द लँडस्लाईड डेव्हलपमेंट, म्हणजे आपल्या ह्युमन ऍक्टिव्हिटीजमुळे लँडस्लाईड्सवर कसा इफेक्ट होतो किंवा का मुव्हमेंट्स, आपल्या मुव्हमेंट्स किंवा आपल्या ऍक्टिव्हिटीज या लँडस्लाईडला कशा प्रवृत्त करतात? बरंच असं म्हणलं होतं की डॅम ज्या ज्या भागामध्ये झालेले तिथे लँडस्लाईड होण्याची शक्यता वाढते, आणि आपल्याला दिसूनही येतं तसं की जिथे डॅम्स आहेत तर त्या भागामध्ये एक तर पाणी साठ आहे, कारण तिथून वरून येणारा जो काही पाणी आहे ते सलगच्या सलग निघून जात नाही. जेव्हा डॅम भरतो तेव्हा त्याचं पाणी मागे मागे सरकत जातं, आणि त्याच्यामुळे त्या डोंगरांचे सॅच्युरेशन लेवल वाढत जाते. तर त्यामुळे ही एक मेजर गोष्ट आपण म्हणू शकतो, कारण डॅम बांधणारे ते शेवटी डोंगराळ भागातच बांधणार आहेत जिथे पाऊसही जास्त पडतो, आणि जिथे तुम्हाला ऑलरेडी तीन चार भागातून पाण्यासाठी पाणी साठवण्यासाठी आयडियल कंडिशन तयार होते. सो असा एक बेसिक लेवलला लँडस्लाईड होण्यासाठीच्या बेसिक इनिशियल कंडिशन आपण म्हणू शकतो. दुसरी महत्वाची गोष्ट ती म्हणजे स्लोप डिस्टर्ब करणं, आणि ते डिस्टर्ब करण्यासाठी आपण बघतो की रस्ते तर आहेतच, म्हणजे ज्या ज्या ठिकाणी समजा आपण बोरघाटातून चाललोय, वरण घाटातून चाललोय, माळशेज घाटातून चाललोय, तर तुम्ही वर जर बघितलं तर कशा टाईपचा रॉक आहे आणि काय प्रकारचं स्ट्रक्चर आहे, तर ते एनिवेज कधी ना कधीतरी ते खाली घसून येणार आहे, पण आपण त्याला ट्रिगर केलेलं आहे. तर त्यामुळे त्याला तुम्ही एकदा त्या स्लोपला डिस्टर्ब केलं तर ज्यावेळेस रस्त्याचं काम चालू असतं त्यावेळेस परत क्रॅक्स वाढतात, आणि मग त्याच्यामध्ये सातत्याने पाऊस जात राहतो, मग उन्हाळ्यामध्ये ते दगड तापतात, हिवाळ्यामध्ये ते थंड पडतात, मग परत पाऊस पडतो. अशा घटनांमुळे ते सगळे तिथली जिओलॉजी वीक व्हायला लागते, आणि मोठे परत ट्रक गेले तिथून तर मग ते त्याच्या हादरे बसणार, असं करत करत काही काळानंतर त्यातले एक एक दगड निसटून खाली यायला लागतात. आणि म्हणजे हे आपण स्वतः सोडून घेतलेली ती गोष्ट आहे. अर्थात याला दुसरा पर्याय असा आहे की असे जेवढे काही दरडी आहेत ते उतरवू न खाली. आपण आंबोलीमध्ये बघितलं की आंबोलीमध्ये खूप धोकादायक पॅच होता, तो अगदी वरपासून बऱ्यापैकी खाली काढलेला आहे.
किंवा ज्या ठिकाणी अशी घटना दिसते तर त्या ठिकाणी स्लोप जो असा उभा आहे तो त्याला पूर्ण असा तिरका करणं, पण त्याला काढणं कठीण असं, पण तोच एक पर्याय राहतो. जाळ्या वगैरे बसून पण बऱ्याचदा काही होत नाही, जाळी सहित सगळं खाली पण येऊ शकतं असं आपल्याला दिसूनही येतं बऱ्याचदा. तर त्यामुळे अनेक ठिकाणी घरंही केलेली आहेत, रिक्सर स्लोप फोडून त्या ठिकाणी घरं केलेली आहेत, हॉटेल्स केलेली आहेत. त्यामुळे वरून काहीतरी घसरून आलंय आणि त्या भागामध्ये नुकसान झालेलं दिसून येतं. आपल्या मुंबई आणि ठाणे क्षेत्रामध्ये आपल्याला दिसून येतं तिथल्या टेकड्या लहान आहेत पण त्या फोडून त्या ठिकाणी घरं केलेली आहेत आणि खूप मोठं मानवी नुकसान आपल्याला त्या भागांमध्ये बघायला मिळतं की वरून दगड कोसळला किंवा मातीचं मलबा आलाय सगळा आणि घराची भिंतीवर तो पडला, घराची भिंत पडून मृत्यू झालेले. तर अशा या घटना अगदी साध्याशा टेकड्यांवर पण होतात. त्या प्रत्येक ठिकाणी वेस्टर्न घाटमधला उंच डोंगर पाहिजे असं काही नाही, स्लोप आहे, सॉइल आहे, पाऊस पडला तर त्या ठिकाणी आणि जर तो स्लोप डिस्टर्ब केलेला असेल तर लँडस्लाइड होणार आहे. तर त्यामुळे अशा ऍक्टिव्हिटीजमुळे झालेलं आपल्याला मॅक्सिमम दिसून येतात. म्हणजे ज्या आम्ही दरवर्षी रेकॉर्ड करतो यातल्या मॅक्सिमम लँडस्लाइड्स ह्या मॅनमेड आहेत, म्हणजे रस्त्यांशी संबंधित आहेत, ज्या ठिकाणचा स्लोप आपण डिस्टर्ब केलेला आहे. नॅचरली घडणारं मी जसं आत्ता सांगितलं माइंडचे आहे किंवा तशा आतमध्ये कुठेतरी गावामध्ये डोंगरावरून एखादी घटना खाली कोसळलेले आहे तर अशा नॅचरली घडणाऱ्या मोठ्या लँडस्लाइड ज्या त्या दशकातून एखाद्या वेळेस वगैरे घडत असतात. सो आय थिंक दॅट इज दॅट वॉज द लास्ट क्वेश्चन. सो थँक्यू सो मच फॉर आन्सरिंग दीज क्वेश्चन्स. आय होप ऑल द व्ह्युअर्स आर सॅटिस्फाईड विथ दीज आन्सर्स अँड थँक्यू सो मच फॉर दिस इन्फॉर्मेटिव्ह सेशन. बरेच आम्हाला कमेंट्स घेत आहेत की खूप छान झालं सेशन म्हणून. सो थँक्यू सो मच फॉर दिस अँड टू ऑल द व्ह्युअर्स थँक्यू फॉर सपोर्टिंग अस. वी हॅव नाव कमेन्स्ड इन द 48th वीक ऑफ द वेबिनार सिरीज. सो स्टे ट्यून्ड, मेनी एक्साइटिंग थिंग्स आर कमिंग ऑन द वे. And also, as I mentioned, for tomorrow's drive, so tomorrow is e-waste and plastic waste collection drive. If you have your e-waste and plastic waste, donate it at various locations on Sihagad Road. You can refer the flyer for the locations. And the timing is 9 a.m. to 1 p.m. So see you at the centers. And thank you so much for listening patiently on this webinar. Hope to connect to you all soon. So keep watching us on every Saturday 4:30 to 5:30 p.m. Thank you so much. Thank you, Mayuresh sir. Thanks a lot. Have a good evening.